Welcome to Dnyanda tutorial. Today we learn class 7 chapter number 5 operation on rational number. तर रॅशनल नंबर कशाला म्हणायचं हे आपण या अगोदरच्या लेक्चर मध्ये पाहिलेलेच आहे. त्याच्यामध्ये नॅचरल नंबर कुठले आहेत, रॅशनल नंबर कुठले आहेत हे आपण सर्व पाहिलेलं आहे. जर तुम्हाला रॅशनल नंबर म्हणजे नेमकं काय माहित नसेल तर तुम्ही तो पाठीमागचे व्हिडिओ आहेत त्या चेक करा, तुम्हाला समजेल की व्हॉट इज मीन बाय रॅशनल नंबर. तर आज आपण पाहणार आहोत तर ऑपरेशन ऑन रॅशनल नंबर. तर रॅशनल नंबर वरती कुठले कुठले असतात ऑपरेशन? ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. बरोबर. कुठले कुठले ऑपरेशन असणार आहेत? ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन. तर फर्स्ट आज आपण पाहणार आहोत ऍडिशन. फॉर एक्झाम्पल आपण 5 by 7 plus 10 by 11 घेतलेला आहे. सर्वात प्रथम पहिल्यांदा रॅशनल नंबरची ऍडिशन करताना आपल्याला काय करावं लागेल? डिनॉमिनेटर चेक करावं लागेल. कारण इझिली होऊ शकते का 5 by 7 plus 9 by 11 आपण ऍड नाही करू शकत. तर ह्यासाठी अगोदर आपल्याला काय करावं लागेल? डिनॉमिनेटर सेम करावं लागेल. डिनॉमिनेटर सेम करायचं म्हणजेच काय? सपोज आता इथे 11 आहे, इथे 7 आहे, तर हा डिनॉमिनेटर सेम होऊ शकतो का? बट जर एखादं दुसरं एक्झाम्पल असतं आणि त्याच्यात जर डिनॉमिनेटर 8 आणि 4 किंवा 2 असं असतात तर त्यावेळेस आपण त्या 2 ला 8 करू शकतो मल्टिप्लाय बाय 4 करून. तसं नाहीये. मग काय करणार? क्रॉस मल्टिप्लिकेशन. अशा सिच्युएशन मध्ये काय करणार? क्रॉस मल्टिप्लिकेशन. 5 मल्टिप्लाय बाय 11 प्लस 7 मल्टिप्लाय बाय 9 डिवाइडेड बाय 7 मल्टिप्लाय बाय 11. तर 11 5 55, 7 9 63 divided by 7 11 77. करेक्ट. 5 आता ऍडिशन डिनॉमिनेटर सेम आहे खाली त्याच्यामुळे क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यामुळे आता 5 plus 3 8, 6 plus 5 11, 118 divided by 77. तसंच आता आपण एखाद्या मिक्स्ड नंबरचं बघूया. 2 complete 1 by 7 plus 3 complete 8 by 14. काही जणांना खूप भीती वाटत असेल असं एक्झाम्पल पाहून. का का भीती वाटण्याचं काहीच रिझन नाही. आपल्याला फक्त मिक्स्ड नंबर दिलाय, त्याला इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कन्वर्जन करायचंय. तर आपण कसं करतो सांगता येईल का कोणाला? येत असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण कन्वर्जन करताना काय करणार आहोत? 7 multiplied by 2 plus numerator, 14 multiplied by 3 plus numerator. म्हणजेच काय? इकडे लक्ष द्या. 7 multiplied by 2 plus 1 divided by denominator as it is plus आता सेकंड नंबरचं 14 multiplied by 3 plus 8 divided by 14 as it is. ओके. ही स्टेप समजली का? नसेल समजली आणखी एकदा रिपीट करते. काय करायचं आपल्याला? 7 मल्टिप्लाय बाय 2 जो कंप्लीट नंबर आहे त्यांचं मल्टिप्लिकेशन डिनॉमिनेटर मल्टिप्लाय बाय कंप्लीट नंबर प्लस न्यूमरेटर इथे पण सेम आणि डिनॉमिनेटरच्या जागी ऍज इट इज ठेवायचा आहे. 7 टू जा 14, 14 प्लस 1 15 बाय 7 प्लस 14 मल्टिप्लाय बाय 3 42 प्लस 8 म्हणजे किती झालं इथं? 50 डिवाइडेड बाय 40. आता हा झाला इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कन्वर्जन. तर आता आपल्याला बघायचं डिनॉमिनेटर सेम आहे का? नाही. इथे 7 आहे इथे 14 आहे. पण 7 ला जर तुम्ही मल्टिप्लाय केलं तर तो 14 होऊ शकतो. म्हणजे इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करण्याची गरज नाही. जर हे दोन्ही नंबर ऑड असतील आणि त्यातला एकही नंबर कुठल्याही रँडम नंबरनी जर मल्टिप्लाय करून डिव्हिजन करून सेम होत नसेल तर त्या सिच्युएशनला आपण क्रॉस मल्टिप्लाय करणार. म्हणजे काय झालं इथं 15 by 7 plus 50 by 14. तर 7 ला जर तुम्ही मल्टिप्लाय केलं तर काय होणार आहे? 14. तर मग फक्त डिनॉमिनेटरला करू शकतो का? नाही. रूल असतो ज्यावेळेस एखादा नंबर रॅशनल नंबर असतो तर त्याला मल्टिप्लाय करताना न्यूमरेटरलाही करायचं आणि डिनॉमिनेटरलाही करायचं. तर 2 multiplied by 50 divided by 2 multiplied by 7. हा नंबर as it is. 15 to the 13, 7 to the 14 plus 50 by 14. आता 50 plus 13 18. डिनॉमिनेटर सेम झाला म्हणून आपण न्यूमरेटरची ऍडिशन करू शकतो.
14 प्लस 14 हा कॉमन आहे म्हणजे सेम झाला आता डिनॉमिनेटर तर ॲज इट इज 14. तर आता याला कशाने डिवाइड होऊ शकतं का? हो होऊ शकतं. कशाने? 2 नी. 2 4 जा 8 and 0 2 7 जा 14. तर आपलं फायनल आन्सर काय आलं? 40/7. तर हे पाहिलं आपण ऍडिशन ऑन रॅशनल नंबर. सेम प्रोसिजर आहे सबट्रॅक्शन साठी सुद्धा. आता आपण पाहूया सबट्रॅक्शन ऑन रॅशनल नंबर. फॉर एक्झाम्पल पाहूया 1/7 minus 3/4. हा एक रॅशनल नंबर आहे बरोबर. आता इथे सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? 4 किंवा 7 यापैकी कुठलाही नंबर 4 हा 7 होऊ शकत नाही आणि 7 हा 4 होऊ शकत नाही. ॲट दॅट कंडिशन काय करावं लागेल? क्रॉस मल्टिप्लिकेशन. तर काय करणार आपण? 1 multiplied by 4 minus 7 multiplied by 3 divided by 7 multiplied by 4. Correct? 1 4 जा 4 minus 7 3 जा 21 divided by 7 4 जा 28. तर 21 minus 4 हा प्लस 4 आहे आणि मायनस 21 आहे. तर सबट्रॅक्शन होणार 21 minus 4 किती आलं? 17 divided by 28. but 17 पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह? निगेटिव्ह. का? कारण मोठा नंबर जो आहे त्याची साइन काय आहे? निगेटिव्ह. म्हणून आन्सर काय आलं आपलं? -17/28. हा झाला सबट्रॅक्शन. सेम प्रोसिजर आहे ऍडिशन आणि सबट्रॅक्शन मध्ये. आता आपण पाहूया मल्टिप्लिकेशन. 9/13 multiply by 4/7. ऍडिशन सबट्रॅक्शनचं समजलं असेल तुम्हाला नक्कीच. आता मल्टिप्लिकेशन मध्ये थोडंसं त्याच्यापेक्षा वेगळं आहे पण खूप सोपं आहे. तर फॉर एक्झाम्पल आता हा एक्झाम्पल घेतला आपण 9/13 multiply by 4/7. तर हे आपण कसं सॉल्व्ह करणार आहोत? ज्या वेळेस आपण कुठल्याही रॅशनल नंबरचं मल्टिप्लिकेशन करत असतो तर मल्टिप्लिकेशनचा रूल काय असतो की न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन होतं आणि डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन होतं. तर 9 multiplied by 4 divided by 13 multiplied by 7. तर काय येईल आन्सर? 9 4 जा 36 and 37 जा 91. आता कशाने डिवाइड होईल का? 36 आणि 91 ला नाही तर ॲज इट इज राहणार आहे. हे झालं मल्टिप्लिकेशनचं. आणखी एक पाहूया 3/5 multiplied by minus 4/5. 3 multiplied by minus 4 divided by 5 multiplied by 5. Correct? आता इथे आपण ऍडिशन सबट्रॅक्शन मध्ये डिनॉमिनेटर सेम असतं तर काय केलं असतं? डायरेक्ट ऍडिशन सबट्रॅक्शन करून डिनॉमिनेटर ॲज इट इज असतं. पण मल्टिप्लिकेशन मध्ये तसं होत नाही. मल्टिप्लिकेशन मध्ये न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन होतं आणि डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन होतं. तर 3 4 जा 12. मग तो 12 प्लस येईल का? नाही. कारण हा जो 4 आहे तो मायनस आहे. त्यामुळे 3 4 जा 12 -12. 5 5 जा 25. तर आपलं आन्सर काय आलं? -12/25. तसंच आणखी एक सिंपल एक्झाम्पल पाहूया. 9/13 multiply by 26/3. तर आता लक्ष द्या 9 multiply by 26 divided by 13 multiply by 2. पण 3 इकडे लक्ष द्या
इथे काय होतं 9 3 च्या टेबल मध्ये 9 आहे आणि तो डिवाइड म्हणजे 3 डिवाइड मध्ये आणि न्यूमरेटर मध्ये काय 9 तर 3 3 चा 3 म्हणतात 3 3 चा 9 तसंच 30 च्या टेबल मध्ये 26 आहे तर 13 म्हणता 30 13 2 26 तर आन्सर काय आहे 3 मल्टिप्लाय बाय 2 डिवाइड बाय 1 मल्टिप्लाय बाय 1 म्हणजे 3 2 6 बाय 1 इज इक्वल टू 6. इथे काय केले आपण जर डिवाइड होत असेल तर आपण काय केले तिथं की डिवाइड केले सिंपली ज्या नंबरनी त्या नंबरच्या म्हणजे एखाद्या नंबरच्या टेबल मध्ये किंवा त्या नंबरला जर डिवाइड होत असेल खालच्या नंबरने डिनॉमिनेटरने तर आपण फक्त डिवाइड केले बाकी काहीही केलेलं नाही आणि प्रोसिजर सेमच आहे फक्त आपण ह्याला शॉर्ट केलेला आहे. तर नेक्स्ट प्रोसिजर आहे नेक्स्ट ऑपरेशन आहे डिवाइड म्हणजे डिवाइड तर डिवाइड करताना खूप सिंपल आहे डिवाइडचं पण जसं मल्टिप्लिकेशन आहे सेम तसंच डिवाइड आहे डिफरन्स एवढाच आहे की फक्त एक स्टेप एक्स्ट्रा असते आणि ती कुठली एवढं जर तुमच्या लक्षात आलं तर डिवाइड मल्टिप्लिकेशन ऍडिशन सबट्रॅक्शन या सर्व काही बाय हातात तर फॉर एक्झाम्पल पाहूयात आपण 14 divided by 12 divide 10 divided by 4. आता काय नंबर आहे 40 by 12 म्हणजे सेकंड नंबर काय आहे 10 by 4 तर 40 by 12 ऍज इट इज लिहिला आपण. आता ज्यावेळेस आपल्याला डिवाइडचं असं एक्झाम्पल रॅशनल नंबरचं असतं त्यावेळेस काय करायचं मल्टिप्लाय हा जो काही समोरचा नंबर असतो तो डिनॉमिनेटर न्यूमरेटरला आणि न्यूमरेटर फक्त उलटा करायचा म्हणजे तिथे काय येणार 4 by 10 करेक्ट काय आलं 4 by 10. आता आपल्याला करायचं मल्टिप्लिकेशन तर 40 मल्टिप्लाय बाय 4 12 मल्टिप्लाय बाय 10 कशाने कशाला डिवाइड होतं का होतं 4 1 जा 4 4 3 जा 12 10 1 जा 10 10 4 जा 40 तर काय 4 मल्टिप्लाय बाय 1 डिवाइड बाय 3 मल्टिप्लाय बाय 1 म्हणजे 4 1 जा 4 3 1 जा 3 तर आन्सर काय आलं 4 by 3. सिंपल आहे डिवाइडच्या केस मध्ये फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची जो काही समोरचा नंबर असतो तो साइन डिव्हिजनचा आहे ते काढून टाकायचं मल्टिप्लाय करायचं आणि जो समोरचा नंबर आहे तो उलटा करायचा उलटा म्हणजे काय न्यूमरेटर डिनॉमिनेटर ठिकाणी डिनॉमिनेटर न्यूमरेटरच्या ठिकाणी. खूप सिंपल आहे. आज तुम्हाला समजलं असेल ऍडिशन सबट्रॅक्शन नेमकं काय असतं ऑपरेशन ऑन रॅशनल नंबर. खूप इझी चॅप्टर आहे आणि या चॅप्टरचे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात फक्त हे 4 कन्सेप्ट लक्षात ठेवा. तर प्रॅक्टिस सेट पुढचा जो काही आहे याच्यावरती तो आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूया. चला आज इथे स्टॉप करूया.